is down, what's left is right. Chasing stars. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे तुम्ही मजेत ना? आय होप तुम्ही सगळे मजेत असतील. आणि तुम्हाला माहिती नसेल तर मी आलो आहे लडाखला, लेहमध्ये आलो आहे. सकाळची फ्लाईट होती दिल्लीवरची लेह, आणि आता पोचलो आम्ही सकाळी 10 वाजता इथे पोचलो. रूम वगैरे बघितली आणि थोडा आराम केला. आता संध्याकाळचे 4 वाजलेत आणि आम्ही निघलो आहे मार्केटमध्ये. थोडं सामान आणायला, कापूर वगैरे घेतो, कारण का इथं 5 पावलं जरी चाललो ना तरी दम कोणतो आहे पूर्ण. तर खिडकीमधून व्ह्यू बघा. खूप सुंदर व्ह्यू आहे खिडकीमधून. तर चला थोडं बाहेरून फिरून येऊया. आलो आम्ही इथे लडाखला. 10च्या नंतर आम्हाला थोडा सिम कार्ड वगैरे घ्यायला टाईम लागला आणि रूम बघण्यासाठी टाईम लागला. तर मुंबईवरची निघलो आम्ही 15 ऑगस्टला रात्री 10ची फ्लाईट होती मुंबईची दिल्लीला पोचलो रात्री 12 वाजता. आणि 12 वाजल्यापासून तर रात्रीचे म्हणजे रात्रीचे 12 ते सकाळी 7पर्यंत आम्ही दिल्लीलाच होतो. एअरपोर्टवरच थांबलो, कारण का आमची सकाळची फ्लाईट होती 7ची. तर दिल्लीशी 7 वाजता निघलो आणि 8:30पर्यंत इथं पोचलो लडाखला. त्याच्यानंतर थोडा टाईम झाला असाच, म्हणजे इथं आपला नवीन एरिया आहे, काय माहिती नव्हता. इथं टॅक्सी वगैरे काय भेटत नाही, पर्सनल करायला लागतं, सगळं प्रायव्हेट करायला लागतं. आणि खूप महाग होती, त्याच्यामुळं आम्ही थोडा वेळ एअरपोर्टवरच वाट बघितली बस वगैरेची. त्याच्यानंतर सिम कार्ड बघायला गेलो आणि जेव्हा सिम कार्ड घ्यायला गेलो तेव्हा त्या आईनी सांगितलं दाखवतो आज. मस्त हॉटेल आहे, भारी वगैरे खूप चांगले आहेत त्यांचे. तर बघा थोडा लेहच्या एअरपोर्टपासून थोड्या 5-10 मिनटाच्या अंतरावर आहे.
आणि खूप सुंदर हॉटेल आहे. पूर्ण लाकडाचं कोरीव काम आहे आणि चेअरसुद्धा बघू शकता तुम्ही. चेअर टेबल फुल एकदम पॉश हॉटेल आहे. तर फक्त आता जेवणाचा बंदोबस्त करायचा आहे. हॉटेलमध्ये पण आहे, तर तिथे पण आम्ही चौकशी केली. ते सांगतात मेन्यू काय आजचा. बुफे सिस्टीम आहे इथे. आणि समोर पुढे एक धाबा आहे, एक किराण्याचं दुकान आहे. तिथे जाऊन आम्ही नाश्ता वगैरे करून आलो आताच. तर माझा आवाज मी वरती टेरेसवर होता पण सांगतो, कारण का आवाज येत नसेल. वारा खूप येतं आणि समोरच रोड आहे. रोडवर गाड्या कंटिन्यू चालू आहेत, त्याच्यामुळे माझा आवाज क्लिअर नसेल येत. आर्मीच्या व्हेकल चालू असताना तर आजचा दिवस आम्ही पूर्ण रेस्ट करणार आहोत. लेहमध्ये फ्लाईट आल्यापासून सकाळपासून तर आरामच केले. आता 6 वाजले. तर 2-3 जागा डिसाईड करून ठेवल्यात. शांतीस्तूपा असेल, लेहचा मेन मार्केट असेल, त्याच्यानंतर एक जोरावर फोर्ट म्हणून आहे. ते 3-4 प्लेस आहेत, ते मी बघून ठेवलेत. त्या आपल्याला एक्सप्लोअर करायचे आहेत 2-3 दिवसात. आपल्याकडे 3 दिवस आहेत आणि जर एक्स्ट्रा दिवस एकात भेटला तर आपण थोड्या लांब जाण्याचा प्रयत्न करू. सो आता आजचा दिवस आमचा हॉटेल जिथे थांबले तो हॉटेल बघा. आणि ज्या फ्लाईटमध्ये मी फुटेज घेतले थोड्या त्याच्यामुळं त्या फुटेज बघू शकता तुम्ही. स्टार्टिंगला सुद्धा टाकलेले असतील. त्याच्यानंतर इथे समोर जे व्ह्यू आहेत एकदम सुंदर व्ह्यू आहेत, त्याच्यासुद्धा मी व्हिडिओ टाकीन व्हिडिओमध्ये. आणि बघूया अजून काय आपल्याला बघायला भेटते का नवीन. तर चला आता तुम्हाला रूम दाखवतो. आमच्या बॅगा वगैरे तसंच ठेवलेल्या आहेत, म्हणजे पडलेल्याच आहेत एक प्रकारे. आणि रवी आराम करतो आहे. सो चला जाऊया रूममध्ये. तर अशा प्रकारे रात्रीचे हॉटेल दिसतोय. पूर्ण लायटिंग वगैरे लावली आहे बघा गार्डनमध्ये. आणि आता आमचा जेवणाचा टाईम झालेला आहे, 8 वाजले. तर जेवण आम्ही ऑर्डर केलेली, ती आलेली आहे डायनिंग हॉलमध्ये. रूममध्ये जेवण करून देत नाही. तर चला पहिले रूम दाखवतो. ही रूम आहे 102. अशा प्रकारे सर्व सामान असंच पडलेलं आहे बेडवर. बेड आहे आणि टी व्ही वगैरे आहे. या खिडकीमधून पूर्ण बाहेरचा व्ह्यू दिसतो. समोर एक घर आहे छोटासा, तो उद्या सकाळी दिसेल तुम्हाला व्ह्यू कसा आहे तो. आणि वॉशरूम आहे हां. आणि इकडे डायनिंग हॉल आहे. तर आता जातो, आमचं जेवण आलेलं आहे. तर चला जाऊया जेवणासाठी. अशा प्रकारे जेवण आलेलं आहे. अंडा कढी आहे, राईस, चपाती, सॅलड आहे. तर जेवण करून घेतो. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला लडाखमध्ये कोणती जागा माहिती आहे का. तर चला जेवण करून घेतो. तर जेवण करून झालेलं आहे आणि आता जातो झोपायला. दुपारी झोप जास्त झाली नाही, कारण का उजेड होता, त्याच्यामुळं टायमाटायमात झोप तोडत होती. तर आता जाऊन झोपतो आणि उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. ऑफिसचं काम करून घ्यायचं आहे पहिले. 2 ते 3 दिवस लागतील ऑफिसच्या कामाला. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.